नमस्कार, मी संगीता. स्वादवी संगीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. पण ही सुरमई फ्राय आपण न रवा लावता, न तांदळाचं पीठ लावता असंच मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पण एवढी सुपर टेस्टी लागते ना आणि झणझणीत असते. तर ही सिक्रेट टिप्स आहे ना, ही सिक्रेट रेसिपी ती मी शोधून काढली आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल ही अपेक्षा करते. त्यामुळे वेळ न घालवता 0 मिनिटात लगेच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला मी साहित्य काय काय घेतलं ते थोडक्यात दाखवते. तर इथं मी 10 पीस असे सुरमईचे घेतले. साधारणतः 800 ते 900 ग्राम ही सुरमई आहे. एकदम फ्रेश सुरमई आहे, बघू शकता तुम्ही. ते बघा एकदम लाल लाल अशी दिसते. ते कापताना एकदम लाल लाल दिसलेत की ती समजायची एकदम फ्रेश अशी सुरमई आहे. ही मी धुतली नाहीये. तर ह्याला आपण 2 ते 3 पाण्याने पहिल्यांदा धुवून घेऊया. तर अशा प्रकारे सुरमई स्वच्छ अशी आपण धुवून घेतलेली आहे. आता इतर साहित्य तुम्हाला मी दाखवते. तर इथं आपण हिरवी चटणी तयार करून घेणार आहे. मी थोडीशी कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक आल्याचा तुकडा घेतला 1 इंचभर आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्याचबरोबर इथं मी जे कोकम आहे ते भिजत टाकलेलं नॉर्मल पाण्यामध्ये. तर बघा छान त्याचा कलर आलेला आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये 1 चम्मच जिरं होतं, 1 चम्मच मोठा 1 चम्मच धने होतं आणि 4 मिरच्या, आपल्या सुक्या मिरच्या असतात काश्मीरी मिरच्या, त्या भिजत टाकलेल्या. भिजत ठेवल्यामुळे काय असतं तर हा मसाला वाटताना एकदम असा सॉफ्ट वाटला जातो, दरदरीत राहत नाही. त्याचबरोबर इथे घेतलेले आहे मी मालवणी मसाला. याच्या ठिकाणी कोणताही फिश मसाला वापराल तरी चालेल. इथं तडका देण्यासाठी म्हणजे फिश तळण्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथं काही मसाले वापरणार आहोत आपण. तर मसाल्यांमध्ये घेतलेला आहे काश्मीरी चिली पावडर, त्याचबरोबर इथं हळद आणि धने जिरे पावडर आणि थोडंसं आपलं घरगुती मिरची पावडर. ह्या ठिकाणी कोणतंही लाल तिखट वापरत तरी चालेल. त्याचप्रमाणे इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बस एवढ्याच कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा सुरमई फ्राय कसा बनवायचा आहे ते तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम आपण जे कोकमाचं आगळ होतं, जे भिजत टाकलेलं होतं आपण कोकम, ते चांगलं हाताने असं चुरून चुरून घेऊया आणि त्याच्यातला रस काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी मस्त असं कोकम चुरून घेतलंय, पिळून घेतलंय आणि हा रस आहे तो ह्याच्यामध्ये थोडा थोडा करून आपण सगळ्या मच्छीच्या तुकड्यांवर ओतून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण असा ओतून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यावर घालूया मीठ. तर मीठ हातानेच घालते, साधारणतः चमचाभर. मच्छीमध्ये मीठ थोडंसं जास्तच असावं, त्याच्यामुळे काय असतं की मच्छीला टेस्ट पण छान येते आणि मच्छीमधला जो उग्र वास असतो तो पण निघून जातो. त्याचबरोबर आपण घालूया ह्याच्यामध्ये अर्धा चमचभर हळद. हळद पण छान अशी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतली. आता हाताने ह्या प्रत्येक तुकड्याला असं खालून वरून मस्त हळद, मीठ आणि हे कोकमाचं आगळ लावून घ्यायचंय आपल्याला अशा पद्धतीने. तर बघा मस्त असं आपण कोकम, हळद, मीठ असं मच्छीला लावून घेतलंय. आता हे साईडला ठेवून देऊया आणि आपलं वाटण आहे ते तयार करून घेऊया. तर वाटण्यासाठी आपण काय काय घ्यायचंय तर हे मी जे हिरवी कोथिंबीर, मिरची घेतली ती पण ह्याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते आणि साईड बाय हे जे आपण काश्मीरी चिली पावडर, धने आणि जिरे टाकलं ते पण त्याच्यामधलं पाणी काढून घेऊया आणि ते पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जर थोडंसं हे कोकमाचा आगळ उरलेला आहे ना, हे पण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकदम बारीक अशी त्याची फाईन पेस्ट करून घेऊया पाणी न घालता. तर बघा अशा प्रकारे मस्त अशी हा वाटण आपण तयार करून घेतलेला आहे. एकदम बारीक असं झालेला आहे. आता याला ह्याच ताटामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने वाटण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले आहेत ते ऍड करू. तर मसाल्यांमध्ये जाईल 1 मोठा चमचा हा मालवणी मसाला. ह्याच्या ठिकाणी कोणताही फिश फ्राय वापरू शकता. त्याचबरोबर 1 चम्मच जाईल ह्याच्यामध्ये काश्मीरी चिली पावडर, जी कलरसाठी आपण वापरतो, कमी तिखट असते म्हणून. त्याचबरोबर अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच धने जिरे पावडर. त्याचबरोबर इथं अर्धा चम्मच मी घरगुती मिरची पावडर घेते आणि चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घ्यायचंय. मीठ आपण मच्छीला पहिलेच लावून घेतलेलं, पण तरीही मसाला चांगला टेस्टी होण्यासाठी आपल्याला मीठ टाकणं
गरजेचं आहे. तर साधारणतः छोटी 1 चमच मीठ घातलेलं आहे आणि त्यावरून आपण घालूया थोडंसं तेल. तर बघा एवढंसं मी साधारण टाकलंय 1 चमचभर आणि हा मसाला सगळा छान असा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. इथंच मच्छीचे पीस आहे ते थोडेसे साईडला करून घेऊया आणि छान मसाला ह्यामध्ये हाताने असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा कलर बघा एकदम अप्रतिम असा मसाल्यांना आलेला आहे आणि घमघमाट सुद्धा मसाल्यांचा सुटलाय छानच. जसा फिश मसाला एक तयार करायचा असतो तसा आपल्याला हा मसाला तयार करून झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त असा मसाला झालेला आहे. तर बघा आता हा असाच मसाला एक एक पीस उचलायचा आहे आपल्याला मच्छीचा आणि हा मसाला त्याला चांगला असा दरदरीत म्हणजे चांगला पूर्ण ह्याला लागेस्तोपर्यंत लावून घ्यायचा आहे. तर बघा थोडंसं जाडसरच ह्याचा लेअर ठेवायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने सगळ्या मच्छींना हा मसाला लावून असा ठेवून द्यायचा आहे. तर हे मच्छी आपण विशेषतः म्हणजे ह्याला कोणत्या पद्धतीने तुम्हाला मी पहिले स्टार्टिंगला सांगताना सांगितलं की आपण ह्याला रवा या इतर तांदळाचं पीठ असं कोणतंही वरून कोटिंग देत नाहीये. तर आपण असाच हा सुरमई तवा फ्राय बनवतोय. भारीच असा टेस्टी लागतो. तर बघा अशा पद्धतीने प्रत्येक सुरमईच्या पीसला आपण हा मसाला चांगला असा लावून घेतलेला आहे आणि हा मसाला चांगला मुरावा म्हणून ह्याला आपण 10 मिनिटं असंच ठेवून देऊया. म्हणजे मसाला मस्त अशा फिशच्या या पीसमध्ये मुरेल आणि एकदम टेस्टी असं हा आपला सुरमई तवा फ्राय होईल. एकदम भारी असा लागतो. त्यामुळं मेन म्हणजे काय असतं तर हा मसाला ह्या पीसमध्ये मुरला गेला पाहिजे. मसाला मुरला तरच तुमचे पीस टेस्टी होतील. नाहीतर तुम्ही लगेच मसाला लावला आणि लगेचच तुम्ही फ्राय करायला घेतलं तर ते पाहिजे तेवढे टेस्टी असे होणार नाही. तर हा मी मसाला लावून ठेवलेल्या मच्छी असेच ठेवून देते. तोपर्यंत छान अशी सुरमईच्या बाकीचे पीस आहेत त्याची करी तयार करून घेते. छान मॅरिनेट केलेले आहेत ना, भारीच दिसतात. चला तर मग हे ठेवून घेऊया आणि लगेचच सुरमईची करी बनवूया. तर बघा 10 मिनिटं मस्त असं मॅरिनेट करून झाले. 10 ते 15 मिनिटं झाली असेल कारण तिकडे मी सुरमईची करी बनवत होती. तर छान असे पीस मॅरिनेट करून झाले. ठेवून घेऊया इथं. गॅस लावून घेऊया आणि गॅसवर हा पसरट पॅन ठेवायचा आहे किंवा तुम्ही तवा ठेवू शकता. तर इथं पॅन चांगला असा करकरीत असं गरम झाला पाहिजे. गरम झाल्यावरच आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहे. नाहीतर तुम्ही असा थंडच असेल तवा थोडासा गरम झाला असेल नॉर्मल आणि त्याच्यावर लगेच तेल घालून आणि लगेच फ्राय करायला घेतलं सगळा मसाला त्याच्यामध्ये चिपकून बसेल. म्हणून तवा पहिल्यांदा खूप चांगला असा गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर तेल आहे ते मीडियम हीटवर गरम करून घ्यायचं आहे. तर पॅन छान असं गरम झालेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे फिश फ्राय करण्यासाठी. तर आपण इथं तवा फ्राय बनवणार आहोत. फिश हे अजिबातच कोटिंग न कसलं करतं. तर तेल गरम होतंय तोपर्यंत आपण खलबत्त्यात वरून असा थोडासा लसूण फक्त ठेचून घ्यायचा आहे. त्याला अजिबात बारीक वगैरे करायचं नाही. तर बघा इतपत असा लसूण ठेचून घेतलेला आहे. ह्या फिश फ्राय मध्ये असं वरून ठेचून घातलेला लसूण घातल्यावर एक भारीच अशी लसणाचा फ्लेवर असतो तो त्याच्यामध्ये येतो. म्हणून हे बघा अशा पद्धतीने मी लसूण घालून घेतलेत सगळीकडं. लसूण थोडस असं फ्राय व्हायला लागला की लगेच समजायचं आपलं तेल चांगल्या पद्धतीने गरम झालंय. आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता सोडते. कढीपत्ता पण आवर्जून घालाच तुम्ही. तवा फ्रायवाला कढीपत्ता मस्त असा घालावा. एक मस्त कढीपत्ताचा फ्लेवर तयार होतो. कढीपत्ता पण छान असा तडतडला एकदा थोडस हलक्या हाताने असं ह्या पॅनला आपण पसरवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि एक एक करून ह्याच्यामध्ये फिश सोडूया.
तर अशा पद्धतीने बघा मस्त आपण हे फिशचे तुकडे ठेवून घेतले, सुरमईचे तुकडे ठेवून घेतलेले आहेत. आता ह्याला गॅसची फ्लेम बघा तुम्ही एवढीच मिडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हे फिश सगळ्या बाजूनी सारखेच असे फ्राय करून घ्यायचं. लगेचच ह्याला पलटायची घाई करायची नाहीये, अजिबातच नाही पलटायचं. साधारणतः 2 ते 3 मिनिटभर असंच थोडंसं असं टर्न करत करत हा पॅन आहे हा प्रत्येक बाजूला असा टर्न करत फिरवत फिरवत आपल्याला सगळे मच्छी मस्त फ्राय करून घ्यायचंय आणि नंतरच त्याला आपण पलटून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही पण फिश लवर असाल ना, तर नक्की एकदा अशा पद्धतीची सुरमई फ्राय बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि माउथ वॉटरिंग अशी रेसिपी आहे, खूपच भन्नाट लागते चवीला. आणि करताना जो आनंद असतो ना, काहीतरी वेगळी रेसिपी करायची, तीच तीच केल्यापेक्षा असं काहीतरी केलं तर खूप मनाला समाधान पण वाटतं आणि खायला इंटरेस्ट पण येतो. तर बघा अशा पद्धतीने मी सतत सतत हलवत हे मी फिश फ्राय चारही बाजूनी मस्त असं फ्राय करून घेते. अजिबातच घाई करायची नाही. फिश फ्राय करताना शक्यतो पेशन्स ठेवूनच सगळं करायचं आहे, म्हणजे ते परफेक्ट होतात. नाहीतर सगळं त्याचा चुरगुळा मुरगुळा करून टाकाल, नाहीतर ते फिश जाळून टाका, दोन्हीपैकी एक तरी होईल. म्हणून त्याला पेशन्स ठेवून करायचं. चला तर मग आपण लगेचच चेक करूया की एका साईडनी झालं की नाही. तर तुम्हाला थोडक्यात सांगते, एक माझा सेन्स आहे तो तुम्हाला सांगते की कशी ओळखायची मच्छी एका साईडने झाली. तर मच्छीचा जो वास असतो ना, सुगंध असतो ना, तो थोडासा असा सुटायला सुरुवात होते, म्हणजे समजायचं की एका साईडनी मच्छी चांगली अशी परतली गेली. तर आपण चेक करूया जस्ट की मच्छी कितपत आपली फ्राय झालेली आहे. परफेक्ट अशी आपली मच्छी फ्राय झालेली आहे. आणि हा आपण मसाल्यातच करतो, त्याच्यामुळे थोडासा मसाला हा जळतो, जास्त असं जळत नाहीये, पण थोडासा तर जळतो. त्याच्यामुळे ते क्रिस्पीनेस येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर बघा असे करून आपण दुसऱ्या बाजूने हे सगळे टर्न करून घ्यायचे आहेत मच्छी. परफेक्ट अशी वन साइड आपली फ्राय झालेली आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल का जळलंय असं? अजिबातच मसाला जास्त जळलेला नाहीये. परफेक्ट असा हा मसाला आहे, कारण होल मसाल्यात आपण हा फ्राय करायला घेतलेला आहे. म्हणून बघू शकता तुम्ही मस्त असा मसाला कोट होऊन अजिबातच मसाला पण इकडे तिकडे गेलेला नाही. जिथला मसाला तिथंच आहे आणि तो मसाला मेन म्हणजे असा निघत सुद्धा नाहीये. तर अशाच करून करून आपण पूर्ण मच्छीचे एक एक तुकडा आहे, एक एक पीस आहे ते टर्न करून घ्यायचं. जो हा मच्छा आहे आपण हा बाजूने टर्न करून घेऊया आणि मिडलचा फिश आहे तो सुद्धा आपण टर्न करून घ्यायचा. तर बघू शकता कलर बघा त्याचा, एकदम जबरदस्त असा कलर आलेला आहे आणि त्यांनी पेशन्स ठेवूनच असा घरभर असा सुगंध दरवळलाय त्या सुरमईने. आणि सुरमई माहितीच आहे किती टेस्टी लागते, जे खातात त्यांना सांगायची गरजच नाही. ती कशी पण बनवा, अशी बनवा, नाही तर रवा लावून बनवा, तांदळाचं पीठ लावून बनवा, कशी बनवा, सुरमई भारीच असते, भारीच लागते चवीला. तर बघा आता दुसऱ्या साईडने पण सेम आपण जसं पहिला फ्राय केलं तसंच दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घेऊया. तर जशी आपण पहिली बाजू कशी फ्राय करून घेतली तशीच आपण दुसरी बाजू पण फ्राय करायची. तर साधारणतः 2 मिनिटभर मी न हलवता त्याला तसंच फ्राय करायला ठेवलं होतं. पण 2 मिनिटानंतर थोडंसं मी ना ह्या पीसला, प्रत्येक पीसला असं थोडंसं प्रेस करून घेते, म्हणजे जो मसाला आहे ना तो चांगला त्याला चिपकून राहील, अजिबातच त्याचा निघून जाणार नाही म्हणून असं. आणि सगळ्या बाजूनी तसंच आपण त्याला शेकून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या बाजूने आपण चांगले हे फिश फ्राय करून घेतलेले आहे. आता अजून त्याला साधारणतः 2 मिनिटभर तरी तसंच ठेवूया, कारण मला वाटत नाही की ते झालेत म्हणून सध्या तरी. तर बघा 2 मिनिटांनी लो टू मिडियम हायवर आपण हे शेकवून घ्यायचे अशा पद्धतीने सगळे फिश फ्राय करत करत. आणि एकदा त्याचा सुगंध म्हणजे जो वास असतो जो फ्रायचा तो आला की मग टर्न करायचंय आपल्याला. तर एक फिश आपण टर्न करून बघूया, जर तो थोडासा फ्राय व्हायला वेळ असेल तर तसंच ठेवू, नाहीतर आपण सगळे फिश पलटायला सुरुवात करूया. तर एक टर्न करून बघते, वा परफेक्ट असा फिश फ्राय झालेला आहे. सगळे फिश अशाच पद्धतीने उलटून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर एक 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 करून आपल्याला हे फिश टर्न करून घ्यायचं आहे. आपण टर्न करून घेऊया. बघा, मसाला अजिबातच सुटत नाहीये किंवा तो मसाला जास्त असा जळत पण नाहीये, त्याला चिकटून आहे. परफेक्ट कोटिंग झालेले आपले फिश पण छान असं फ्राय झालेला आहे. अजिबातच कच्चा वगैरे कुठंच नाहीये. एवढी साधी सिंपल रेसिपी आहे, पण चवीला मात्र अफाट अशी अफलातून लागते चवीला. तर बघा, आत्ता मी फक्त 10 सेकंदासाठी ना थोडासा गॅस फास्ट करते आणि बंद करून टाकते. त्याचं कारण असं आहे की हे क्रिस्पीनेस त्याचा जो असतो फिशचा ना, कुरकुरीतपणा, तो तसाच राहावा म्हणून थोडंसं हाय फ्लेम करायची थोडीशी आणि 10 सेकंद फक्त सगळे फिश अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर 10 सेकंद ऑलमोस्ट झालेले आहेत. आवाज बघा फिशचा, जो किर असा फ्रायचा आवाज असतो ना, तो एकदम मनाला शांती देणारा असतो. अशा पद्धतीने 10 सेकंद झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि लगेचच ह्याला तव्यावर तसंच न ठेवता एका सर्विंग प्लेटमध्ये आपण त्याला काढून घेऊया. तर एक एक करून असे फिश मस्त खायला आपण घेऊया. कसे दिसतायत कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला हे सगळे सर्व कसं करायचं हे पण तुम्हाला दाखवते. मी सध्या तरी सगळे पीस एक साईडला काढून घेते आणि मस्त ग्रेव्ही, भात आणि हा फ्राय केलेला सुरमईचा एक तुकडा, आहा मस्त. कोकणातील लोकांचं ते हे स्वर्ग सुख असं जेवण बोलतात नाही का. पण आता आम्ही घाटी माणसं पण छान असं मच्छी फ्राय करायला शिकलो बरं. तर तुम्ही पण नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून बघा आणि तुमचा हा सुरमई तवा फ्राय कसा होतो हा नक्कीच सांगा. वा, अप्रतिम असं दिसतोय, खूपच छान दिसतोय. आता वरून थोडंसं एक गार्निशिंग करून घेऊया, छान अशी फ्रेश कोथिंबीर घालू. हा मस्त. हॉटेलला पण असं भेटणार नाही का तुम्हाला. हे आपण घरीच तयार करायचं असतं मस्त. चला तर तुम्हाला एक फिशचा तुकडा तोडून दाखवते. हा, जबरदस्त. बघा तुम्ही, हा छानच असं झालेलं आहे फिश. आता हे फिश तुम्ही कशासोबत खाता? जर तुम्हाला भातासोबत, भाकरीसोबत किंवा असंच नुसतं स्टार्टर म्हणून खात असाल तरी पण एकदम भारीच लागतं. तर मी आता हा एक फिशचा तुकडा घेणार, त्याच्यासोबत मस्त अशी सुरमईची करी, भात आणि असं मस्त कालवून खाणार आहे. बस, तर तयार झाला अशा पद्धतीने आपला सुरमई तवा फ्राय, ते पण बिना कोटिंगनी. एकदम मसाल्याचं सुपर टेस्टी अशी ही डिश आहे. आणि तुम्ही हॉटेलला जाणार तर सुरमई फ्रायचा एक पीस कितीला भेटतो? 400 ते 450 रुपयाला भेटतो. थोडासा मोठा ऑब्व्हियसली असतो, पण जी टेस्ट आपल्या हाताला असते ना ती अजिबात तुम्हाला हॉटेल रेस्टॉरंटला भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला रिकमेंड करेन का स्टार्टरसाठी जर करत असाल तर नक्कीच ही डिश करा. आणि घरात पण चमचमीत खायचं असेल, थोडंसं वेगळं काहीतरी बनवायचं असेल तरी पण ही करा. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच तुमचे फिश लवर ना ही डिश शेअर करा. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे खात राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.